Hello students, welcome to समज सायन्स अकॅडमी. आपले यूट्यूब चॅनल आहे ज्याचं नाव आहे एन्जॉय सायन्स. जर तुम्ही चॅनलमध्ये नवीन आहात तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून पुढे असणारा बेल आयकॉन प्रेस करा. आपल्या व्हिडिओजला लाईक आणि शेअर करा. तर बघा स्टुडंट्स, आपलं जो HSC बोर्ड आहे त्यामध्ये जो केमिस्ट्री सब्जेक्ट आहे त्याची आपली अभ्यासाबद्दल काय स्ट्रॅटेजी असायला हवी, आपल्याला कसं 100 आउट ऑफ 100 मार्क्स मिळवता येतील ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काय स्ट्रॅटेजी काय ठेवावी, तुम्ही कशा पद्धतीने स्टडी केला पाहिजे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, फर्स्ट आपण केमिस्ट्री प्रॅक्टिकल विषयी बघूया. आपला जो केमिस्ट्री सब्जेक्ट आहे त्याचे जे 100 मार्क्स आहेत ते कसे डिवाइड झालेले आहेत. तर 30 मार्क्सचं प्रॅक्टिकल असणार आहे फॉर 3 आवर्स. 30 मार्क्सचं जे प्रॅक्टिकल असणार आहे 3 आवर्स, त्याच्यासाठी आपल्याला टाइम लिमिट असतो. केमिस्ट्री 55 त्याचा सब्जेक्ट कोड आहे. बघा, फर्स्ट जो क्वेश्चन असतो तो 5 मार्क्स जे असतात ते सर्टिफाईड आपलं जे जर्नल असतं त्याला, आणि 5 मार्क्स असतात आपली व्हायवा जी ओरल तुम्हाला विचारली जाईल. ओरल जनरली कशावर विचारले जातात मुलांना हा क्वेश्चन पडतो की व्हायवामध्ये किंवा ओरलमध्ये नेमकं काय विचारलं जाईल. शक्यतो तुमची जी ओरल असते, जी व्हायवा असते, ती तुम्हाला कुठला एक्सपेरिमेंट आहे त्या एक्सपेरिमेंटशी रिलेटेड काही क्वेश्चन्स विचारले जातात. ते जर तुम्हाला व्यवस्थित सांगता आलं तर गुड, किंवा मग काही बेसिक केमिस्ट्री विषयी तुम्हाला क्वेश्चन्स विचारले जातात. तर असं सर्टिफाईड जर्नलला 5 मार्क्स आणि व्हायवा जे असेल त्याचे 5 मार्क्स, असे 10 मार्क्स होतात. आता जो आपल्याला प्रॅक्टिकल परफॉर्म करायचा आहे तो म्हणजे व्हॉल्युमेट्रिक अनालिसिस प्रत्येकाला असणार आहे 10 मार्क्ससाठी. व्हॉल्युमेट्रिक अनालिसिस म्हणजे तुम्ही जे टायट्रेशनचं एक्सपेरिमेंट केलं असेल बघा, KMnO4 वर्सेस ऑक्झॅलिक ऍसिड किंवा KMnO4 फेरस अमोनियम सल्फेट, तर जे ते प्रॅक्टिकल आहे ते 10 मार्क्ससाठी फिक्स असणार आहे. क्वेश्चन 3 हा ऑर असेल. काही स्टुडंट्सला यांच्यापैकी काही स्टुडंट्सला ह्या पद्धतीचा प्रश्न विचारला जाईल. हे लॉंग एक्सपेरिमेंट्स आहेत. लॉंग एक्सपेरिमेंटमध्ये केमिकल कायनेटिक्सचा असू शकतो, इलेक्ट्रोकेमिस्ट्री असू शकतो, डिटेक्शन ऑफ 2 बेसिक रॅडिकल्स असू शकतो. तुमच्या कॉलेजमध्ये जो एक्सपेरिमेंट परफॉर्म झाला असेल त्याच्याशीच रिलेटेड मोस्टली तुम्हाला विचारले जातील. त्यांचा केमिकल कायनेटिक्स झाला असेल, इलेक्ट्रोकेमिस्ट्री नसेल झाला तर इलेक्ट्रोकेमिस्ट्री ओरिएंट ते टाकणार नाही, केमिकल कायनेटिक्स टाकतील किंवा बेसिक रॅडिकल्स टाकतील. याच्यापैकी कुठला तरी एक क्वेश्चन इथे 10 मार्क्ससाठी असेल. काही ना क्वेश्चन 3 ह्या फॉर्म मध्ये विचारला जाईल, A आणि B च्या फॉर्म मध्ये. थर्मोकेमिस्ट्री, डिटेक्शन ऑफ 2 ऍसिडिक रॅडिकल, प्रिपरेशन ऑफ 1 इनऑर्गॅनिक कंपाऊंड किंवा प्रिपरेशन ऑफ 1 ऑर्गॅनिक कंपाऊंड, हे 6 मार्क्ससाठी येतात. एक तर थर्मोकेमिस्ट्री येईल, एक तर डिटेक्शन ऑफ 2 ऍसिडिक रॅडिकल येईल, एक तर प्रिपरेशन ऑफ 1 ऑर्गॅनिक कंपाऊंड और इनऑर्गॅनिक कंपाऊंड. असं नाही की सर्व विचारतील, नाही, याच्यापैकी एक कुठलं तरी तुम्हाला असेल फॉर 6 मार्क्स. इथे पण तेच, एक तर केमिकल कायनेटिक्स, एक तर इलेक्ट्रोकेमिस्ट्री, एक तर डिटेक्शन ऑफ 2 बेसिक रॅडिकल्स. यांच्यापैकी एक एक्सपेरिमेंट. जसं क्वेश्चन 2 फिक्स होता की तो व्हॉल्युमेट्रिक अनालिसिसच राहणार. KMnO4 वर्सेस ऑक्झॅलिक ऍसिड असू शकतो किंवा KMnO4 आणि FAS, मोहोर सॉल्ट ज्याला आपण बोलतो, मोहोर सॉल्ट जे आहे ते पण येऊ शकतं. थर्मोकेमिस्ट्री, डिटेक्शन ऑफ 2 ऍसिडिक रॅडिकल, प्रिपरेशन ऑफ 1 इनऑर्गॅनिक कंपाऊंड किंवा प्रिपरेशन ऑफ 1 ऑर्गॅनिक कंपाऊंड फॉर 6 मार्क्स, आणि एक ऍक्टिव्हिटी जी असणार आहे तर ती 4 मार्क्सला. तर असं तुमचं 30 मार्क्स हे झालेले आहेत. तर क्वेश्चन 1, 2 आणि 3 चे असे 30 मार्क्स असतात टोटल. त्यानंतर 70 मार्क्ससाठी हा जो पेपर आहे त्याचा हा पॅटर्न आहे. 4 सेक्शन्स असतात. सेक्शन A, क्वेश्चन नंबर 1, त्याच्यामध्ये 10 मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स, प्रत्येकाला 1 मार्क्स असतो. आणि क्वेश्चन 2, 8 व्हेरी शॉर्ट आन्सर्स लिहायचे असतात. त्याच्यामध्ये हे सर्व क्वेश्चन्स कंपल्सरी असतात, इथे ऑर नसतो. त्यामुळे हे जे काही क्वेश्चन्स आहेत ते पूर्ण अटेम्प्ट करावेच लागतात. मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स 10 असतील आणि 8 हे व्हेरी शॉर्ट आन्सर्स असतील. खूप जास्त लिहायचं नाही, डिस्क्रिप्टिव्ह लिहायचं नाही, याच्यामध्ये 1 or 2 लाईन्स सफिशियंट असतील.
हा पूर्णपणे एमसीक्यू आणि हे 1 or 2 लाईन्स मध्ये आन्सर याचं येऊन जातं. सेक्शन बी मध्ये क्वेश्चन 3 to 14 आहेत, त्यापैकी आपल्याला 8च सॉल्व्ह करायचे. 12 शॉर्ट आन्सर्स आहेत, त्यापैकी आपल्याला 8 सॉल्व्ह करायचे. प्रत्येकाला किती असणारे 2 मार्क्स असणारे, असं 16 मार्क्स. 8 2 जा 16, त्या पद्धतीने 16 मार्क्स असणार आहे क्वेश्चन 3 to 14. त्यानंतर सेक्शन सी स्टार्ट होतोय. याच्यात अटेम्प्ट एनी 8 अगेन 12 आहेत. 12 पैकी तुम्हाला किती सॉल्व्ह करायचे आहेत? 8 सॉल्व्ह करायचे आहेत. इथे मात्र इच क्वेश्चन कॅरीज 3 मार्क्स आहेत, म्हणजे प्रत्येकाला 3 मार्क्स असणार आहे. ओके, त्या पद्धतीने म्हणजे बघा इथे ऑरची संख्या खूप जास्त आहे. ओके, त्यामुळे इथे तुम्हाला चान्स असा होऊन गेला का, विद्यार्थ्यांना जी भीती असते न्यूमेरिकल, तर न्यूमेरिकल जर असेल तर त्याला ऑर तुम्हाला इथे थेरॉटिकल एखादा मिळू शकतो. ओके, पण जर समजा न्यूमेरिकलची संख्या जास्त येऊन गेली तर तुम्हाला न्यूमेरिकल अटेम्प्ट करावा लागेल. त्यामुळे न्यूमेरिकलचं प्रिपरेशन करायचंच. ओके, अटेम्प्ट एनी 3. आता क्वेश्चन दिलेत 5, त्याच्यापैकी 3 अटेम्प्ट्स आपल्याला करायचे असतात 12 मार्क्ससाठी, प्रत्येकाला 4 मार्क्स. तर ह्या पद्धतीने लॉग टेबल अलाउड असतो. बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो लॉग टेबल आपला घेऊन जायचा का? नाही विद्यार्थी मित्रांनो, आपला लॉग टेबल नसतो. महाराष्ट्र गव्हर्नमेंट तुम्हाला लॉग टेबल प्रोव्हाइड करतो आणि तो लॉग टेबल हा आपण तिथे यूज करू शकतो. काही कॉन्स्टंट त्यांनी देऊन दिलेले असतात, फिजिकल कॉन्स्टंट वगैरे दिलेले असतात. तर अशा पद्धतीचे ही तुमची 70 आणि आधी मी सांगितली 30, तर हे झाले तुमचे 100 मार्क्स. चॅप्टर वाईज मार्क्स डिस्ट्रीब्युशन बघा. 70 मार्क्सचं जे काही वेटेज आहे त्यापैकी फिजिकल केमिस्ट्री 26 मार्क्स आहे, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री 17 मार्क्स आहे, ऑर्गॅनिक केमिस्ट्री 18 आणि अप्लाइड केमिस्ट्री 9 आहे. तर हे झालं चॅप्टरचं वेटेज 70 मार्क्स. हे विथ ऑप्शन जर बघितलं तर 38 फिजिकल, 23 इनऑर्गॅनिक आणि 25 ऑर्गॅनिक आणि 12 अप्लाइड केमिस्ट्रीचे क्वेश्चन्स आहेत. त्याच्यापैकी तुम्हाला हे 70 आउट ऑफ जो काही क्वेश्चन आहे ते सॉल्व्ह तुम्हाला करायचे आहेत. बाकी और सुद्धा याच्यामध्ये असतात क्वेश्चन्स. तर फिजिकल केमिस्ट्रीमध्ये जी 6 चॅप्टर आहेत ती खूप महत्वाची असतात. याच्यावर न्यूमेरिकल्स आहेत. इनऑर्गॅनिकची 3 आहेत, ऑर्गॅनिकची 4 चॅप्टर्स आणि अप्लाइडची 3. आपण आता बघणार आहोत स्ट्रॅटेजी. फिजिकल केमिस्ट्री, इनऑर्गॅनिक, ऑर्गॅनिक आणि अप्लाइड केमिस्ट्रीचा स्टडी कसा करायचा. फर्स्ट मी ऑर्गॅनिक केमिस्ट्री सांगतो. तर बघा, इम्पॉर्टंट टॉपिक्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री. आता जेव्हा आपण ऑर्गॅनिक केमिस्ट्री घेतो तर ही 4 चॅप्टर्स, हॅलोजन डेरिव्हेटिव्ह, अल्कोहोल, फेनॉल्स आणि इथर्स, अल्डिहाइड्स, कीटोन्स आणि कार्बोक्सिलिक ऍसिड आणि अमाइन्स, ही 4 महत्वाची चॅप्टर्स आहेत ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये. तर यामध्ये तुम्ही काय करायचं की तुम्ही या प्रत्येकाची डेफिनेशन केली आहे का, क्लासिफिकेशन झालंय का तुमचं, नॉमेनक्लेचर, प्रिपरेशन रिॲक्शन, फिजिकल प्रॉपर्टी, केमिकल प्रॉपर्टीज अँड युजेस, प्रत्येकाचं हे जो काही क्रायटेरिया आहे तो लक्षातच ठेवायचा. हा एक प्रकारचा फॉर्म्युला झाला ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे जे काही आपण घेतलेले चॅप्टर्स आहेत त्याच्यापैकी तुम्ही प्रत्येकाची डेफिनेशन, क्लासिफिकेशन ज्याला आहे त्याचं क्लासिफिकेशन, नॉमेनक्लेचर तर प्रत्येकालाच असणार आहे, प्रिपरेशन रिॲक्शन, फिजिकल प्रॉपर्टीज, केमिकल प्रॉपर्टीज आणि युजेस आहेत का. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो प्रिपरेशनची रिॲक्शन आणि केमिकल प्रॉपर्टीज. बघा, प्रिपरेशन रिॲक्शन मध्ये सुद्धा रिॲक्शनच असतात आणि केमिकल प्रॉपर्टीज मध्ये सुद्धा रिॲक्शन्स असतात. फक्त प्रिपरेशनच्या ज्या रिॲक्शन्स असतात त्यात तो जो फंक्शनल ग्रुप असतो तो प्रोडक्ट मध्ये असतो, तो तयार करायचा असतो. आणि केमिकल प्रॉपर्टीज मध्ये तो जो फंक्शनल ग्रुप तुम्ही स्टडी करणार आहात तो रिॲक्टंट साइडला असतो. ओके, म्हणजे केमिकल प्रॉपर्टीज मध्ये त्या फंक्शनल ग्रुपवर त्या पर्टिक्युलर रिएजंटची काय रिॲक्शन होते आणि तो कुठले कुठले कंपाऊंड प्रोड्यूस करतो. आणि प्रिपरेशन मध्ये आपला जो फंक्शनल ग्रुप आहे तो कोणापासून तयार करता येऊ शकतो, कुठल्या कुठल्या मेथड्स आहेत त्याच्या प्रिपरेशनच्या, तर हे करायचंय. तर सर्वात महत्वाचा पार्ट जो असणार आहे तो म्हणजे हा की तुमच्या सर्व ऑर्गॅनिक केमिस्ट्री मधल्या नेम रिॲक्शन्स तुम्हाला येणं गरजेचं आहे.
त्या सर्व नेम रिॲक्शन्स इम्पॉर्टंट आहेत बघा. सँडमेयर्स रिॲक्शन, त्यानंतर फिनकेल्स्टन्स रिॲक्शन, स्वार्ट्स रिॲक्शन, वर्ट्स रिॲक्शन, फिटिग रिॲक्शन, Wurtz-Fittig reaction, Reimer-tiemann reaction, Kolb synthesis, Williamson synthesis, Rosenman reduction reaction. ओके, अजून बाकी आहेत. तर ह्या रिॲक्शन्स खूप इम्पॉर्टंट असतात. याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात. सँडमेयर्स रिॲक्शन, फिनकेल्स्टन्स रिॲक्शन, स्वार्ट्स रिॲक्शन, वर्ट्स रिॲक्शन, फिटिग रिॲक्शन, Wurtz-Fittig रिॲक्शन, Reimer-tiemann रिॲक्शन, कोल्ब सिंथेसिस, विल्यमसन सिंथेसिस, रोझनमॅन रिॲक्शन. ओके, तर काय करायचं, या सर्व रिॲक्शन जेवढे पण मी तुम्हाला लिस्ट देणार आहे तर त्यात ते करायचंच तुम्ही, की सँडमेयर रिॲक्शन माझी झाली का, कुठले कुठले एक्झाम्पल्स येतात सँडमेयर रिॲक्शनची एक डेफिनेशन प्रमाणे पण. कारण की बघा, ज्यावेळेस तुम्हाला प्रश्न येतो ना की व्हॉट इज सँडमेयर रिॲक्शन, तर फक्त थेअरी नाही लिहून यायची, थेअरी प्लस एक एक्झाम्पल. या सर्वांसाठी तेच एक थिअरॉटिकल लाईन आणि एक एक्झाम्पल लिहूनच टाकायचं. ओके, त्यानंतर स्टीफन्स रिॲक्शन, फ्रिडेल-क्राफ्ट अल्कायलेशन रिॲक्शन, फ्रिडेल-क्राफ्ट असायलेशन रिॲक्शन, गॅटरमन-कोच रिॲक्शन. एक गॅटरमन-कोच रिॲक्शन सुद्धा आहे आणि एक गॅटरमन रिॲक्शन सुद्धा आहे. ओके, अमाइन चॅप्टर मध्ये बघा आपल्याला गॅटरमन रिॲक्शन सुद्धा मिळते. ओके, गॅटरमन-कोच रिॲक्शन, इटायड रिॲक्शन, अल्डोल कंडेन्सेशन रिॲक्शन, क्रॉस अल्डोल कंडेन्सेशन रिॲक्शन, कॅनिझरोज रिॲक्शन, क्रॉस कॅनिझरोज रिॲक्शन, क्लेमेन्सन रिडक्शन. तर ह्या सुद्धा इम्पॉर्टंट आहेत. तर हे प्रत्येक रिॲक्शन पॉइंट आउट करून घ्या, याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या, कारण की खूप इम्पॉर्टंट आहे त्या सर्व नेम रिॲक्शन्स. ओलक्विस्टर रिडक्शन रिॲक्शन, सल्फॅनिफिकेशन रिॲक्शन, इस्टरिफिकेशन, HVZ रिॲक्शन, HVZ म्हणजेच हेल होलार्ड झेलेन्स्की रिॲक्शन, हॉफमन ब्रोमामाइड डिग्रेडेशन रिॲक्शन, कार्बिलामाइन रिॲक्शन, गॅब्रियल थॅलामाइड सिंथेसिस, मेंडियस रिडक्शन रिॲक्शन, हॉफमन एक्झॉस्टिव्ह अल्कायलेशन रिॲक्शन, हॉफमन एलिमिनेशन रिॲक्शन. आणि मी तुम्हाला जी एक बोललो ह्या चॅप्टर मधली अमाइन मधली गॅटरमन रिॲक्शन, गॅटरमन कोच आणि गॅटरमन रिॲक्शन मध्ये फरक आहे. ओके, तर ती व्यवस्थित करायची. सँडमेयर रिॲक्शन आणि गॅटरमन रिॲक्शन, स्टार्टिंग कंपाऊंड सेम असतो, प्रोडक्ट सेम असतो. ओके, फक्त कॉपर किंवा क्युप्रस हॅलाइड बस एवढा फरक असतो. जेव्हा CuX आपण घेत असतो ती सँडमेयर रिॲक्शन आणि फक्त कॉपर पावडर जर आली तर ती गॅटरमन रिॲक्शन आणि हॅलोफॉर्म रिॲक्शन्स. तर ह्या व्हेरियस रिॲक्शन्स आहेत, कपलिंग रिॲक्शन्स आहेत, त्या सर्व रिॲक्शन्स आहेत ज्या ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये या चॅप्टर्समध्ये येत असतात. त्यानंतर फिजिकल प्रॉपर्टीज आणि युजेस करून टाकायची. फिजिकल प्रॉपर्टीज, अल्कोहोल, अल्किल हॅलाइड्स, फेनॉल्स, इथर्स, अल्डिहाइड्स, कीटोन्स, कार्बोक्सिलिक ऍसिड, अमाइन. कारण की जी रिझन्स क्वेश्चन्स विचारले जातात, जी रिझन्सची क्वेश्चन्स विचारली जातात ती फिजिकल प्रॉपर्टीवरच जास्त डिपेंड असतात. जसं अमाइनशी रिलेटेड की सेकंडरी अमाइन हा जास्त बेसिक का आहे, बेसिसिटी ऑफ अमाइन मध्ये आपण हे बघितलेलं आहे. ओके, त्यानंतर अल्कोहोल्स, लोअर अल्कोहोल्स वॉटरमध्ये सॉल्युबल आहेत बट हायर नाही. वाय? ओके, तर हे सर्व आपल्याला आन्सर्स कुठे मिळतात, फिजिकल प्रॉपर्टीज मध्ये. मग अल्किल हॅलाइड्स, अल्कोहोल, फेनॉल्स, इथर, अल्डिहाइड्स, कीटोन्स, कार्बोक्सिलिक ऍसिड्स यांच्या फिजिकल प्रॉपर्टीज आणि जर युजेस दिले असतील शेवटी आपल्या टेक्स्ट बुक मध्ये त्यांची युजेस पण करून घ्यायची. त्यानंतर डेफिनेशन अँड क्लासिफिकेशन, अल्किल हॅलाइड, अल्कोहोल, फेनॉल्स, इथर, कीटोन्स, अमाइन्स. ओके, तर यांची काय करणार, डेफिनेशन्स, क्लासिफिकेशन्स हे कम्प्लीट करून टाकायचे. ओके, क्लासिफिकेशन वरती क्वेश्चन्स फक्त नीट बघा काय विचारलंय, कसलं क्लासिफिकेशन विचारलंय, अल्किल हॅलाइडचं क्लासिफिकेशन विचारलं आहे का, काय हॅलोजन डेरिव्हेटिव्हचं क्लासिफिकेशन विचारलं आहे, काय विचारलं आहे, ऑन द बेसिस ऑफ व्हॉट, ते क्लासिफिकेशन नीट बघा. आणि क्लासिफिकेशन मध्ये एक लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस आपण एखादा क्वेश्चन क्लासिफिकेशनशी रिलेटेड सॉल्व्ह करत असतो तर काय करायचं की त्याची डेफिनेशन लिहिणार, एक एक्झाम्पल लिहिण्याची सवय ठेवायची. जेव्हाही क्लासिफिकेशनशी रिलेटेड क्वेश्चन असतो तर एक्झाम्पल्स लिहित चला. कॉमन नेम आणि IUPAC नेम, अल्किल हॅलाइड्स, अल्कोहोल्स, फेनॉल्स, इथर्स, अल्डिहाइड्स, कीटोन्स, कार्बोक्सिलिक ऍसिड, अमाइन यांची कॉमन नेम्स तुम्ही केली आहेत का बघा.
यांची IUPAC नेम्स केली आहेत का तीही बघा. रूल्स विचारत नाही एक्झाम्सला, बट तुम्हाला ही यांची कॉमन नेम्स आणि IUPAC नेम्स येणं गरजेचे आहेत की अल्केन हॅलाइड्स मध्ये कुठला प्रिफिक्स वापरलाय नॉमेनक्लेचर मध्ये. ओके, तर ते बघायचं की हॅलो अल्केन आपण लिहित असतो. ओके, अल्कोहोल मध्ये अल्केनॉल. ओके, तर त्या पद्धतीने तुम्ही हे बाकीचे पण जे आहे ते रूल्स बघा आणि रूल्स प्रमाणे कॉमन नेम आणि IUPAC नेम परफेक्ट करा. फक्त क्वेश्चन येईल एखादा नॉमेनक्लेचर साठी त्याच्यासाठी नाही परफेक्ट करायचंय तुम्हाला हे, कारण की रिॲक्शन बेस्ड जे क्वेश्चन्स असतात त्याच्यात तुम्हाला व्हॉट इज द ऍक्शन ऑफ सो अँड सो, तिथे पण एखादं नाव असतं किंवा हाऊ विल यू प्रिपेअर्ड सो अँड सो, तिथे पण एखादं नाव असतं. ते मे बी कॉमन नेम असेल, ते मे बी IUPAC नेम असेल. त्यामुळे त्या क्वेश्चनसाठी सुद्धा तुम्हाला नॉमेनक्लेचर येणं गरजेचं आहे. स्पेसिफिक प्रश्न सुद्धा येतोच नॉमेनक्लेचरशी रिलेटेड, पण आपल्याला नॉमेनक्लेचरचा पार्ट फक्त त्या स्पेसिफिक क्वेश्चनसाठी नाही की कॉमन नेम आणि IUPAC नेमवर प्रश्न विचारला जाईल म्हणून मी अभ्यास करायचा असं नाही. तुम्हाला काही रिॲक्शन बेस्ड क्वेश्चन्स, काही रिझन्सचे क्वेश्चन्स विचारतात, त्यामध्ये पण एखादं नाव दिलेलं असतं तर नावावरून स्ट्रक्चरची पण प्रॅक्टिस ठेवा, स्ट्रक्चरवरून नावाची पण प्रॅक्टिस ठेवा. ओके, त्यानंतर इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन्स, हॅलोअरीन्स, फेनॉल्स, अॅनिसोल, बेन्झाल्डिहाइड, ॲसिटोफेनॉन, बेन्झोइक ऍसिड आणि ॲनिलिन यांच्यामध्ये आपण इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन घेतल्या आहेत, व्हेरियस रिॲक्शन घेतल्या आहेत. मग ते नायट्रेशन असेल, सल्फोनेशन असेल, हॅलोजनेशन असेल. ओके, तर ह्या रिॲक्शन्स आणि या प्रत्येक रिॲक्शन यांच्यामध्ये सर्वांमध्ये आहेतच असं नाही. बघायचं हॅलोअरीन्स पैकी यांच्यापैकी कुठली रिॲक्शन आली, नायट्रेशन मध्ये कुठला स्टार्टिंग कंपाऊंड घेतला, नायट्रो ग्रुप कुठल्या पोझिशनला गेला, ऑर्थो पॅरावर कुठे येतो, मेटावर कुठे येतो, सल्फोनेशन, हॅलोजनेशन. ओके, तर ह्या रिॲक्शन करायच्या. कधी कधी असा प्रश्न असतो, गिव्ह द केमिकल टेस्ट टू डिस्टिंग्विश प्रोपॅनॉल आणि प्रोपॅनॉन. मग इथे मुलं कन्फ्युज होऊन जातात आणि ते काय करतात, डिस्टिंग्विश शब्द दिसला की दोन पार्ट्स करतात, प्रोपॅनॉल वेगळा, प्रोपॅनॉन वेगळा. पण आता आपल्याला केमिकल टेस्टने डिस्टिंग्विश करायचं आहे, म्हणजे अल्डिहाइड्स आणि कीटोनची जी डिस्टिंग्विश टेस्ट आहे तर ती तिथे द्या. की अल्डिहाइडचे टोलन्स टेस्ट देऊ शकतात, सिलर मिरर टेस्ट देऊ शकतात, फेलिंग टेस्ट ज्याला आपण बोलतो ते टेस्ट देतात, स्किपची टेस्ट देतात, बट कीटोनची टेस्ट देत नाही. ओके, मग ह्या पैकी तुम्ही डिस्टिंग्विश करू शकतात. त्यानंतर अल्कोहोल आणि फेनॉल. ओके, इथेनॉल आणि फेनॉल मध्ये काय डिस्टिंग्विश आहे. ओके, न्यूट्रल FeCl3 कोण देतो. ओके, लिटमस टेस्ट कोण न्यूट्रल देतो. तर त्या ज्या केमिकल टेस्ट आहेत त्या तुम्ही इथे लिहायच्या. म्हणजे अल्कोहोल फेनॉल साठी ही झाली, ही अल्डिहाइड्स कीटोनची डिस्टिंग्विश टेस्ट झाली. असे पण प्रश्न असतात, त्याची सुद्धा प्रॅक्टिस करा. त्यानंतर इथेनामाइन डायमिथेनामाइन म्हणजे काय झाला, प्रायमरी अमाइन आणि सेकंडरी अमाइन. प्रायमरी अमाइन आणि सेकंडरी अमाइनला डिस्टिंग्विश करण्यासाठी आपल्या बुकमध्ये कोणती टेस्ट आहे त्याचं प्रिपरेशन करा. हॅलोजन डेरिव्हेटिव्ह मध्ये सर्वात महत्वाचा जो पार्ट असतो तो म्हणजे SN1 अँड SN2 रिॲक्शन. हे तुम्ही केलंय का बघा. ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी, कायरल कार्बन, इनॅन्शिओमर्स यांच्या डेफिनेशन्स आहेत का, यांची एक्झाम्पल्स आपल्याला माहिती आहे का बघा. SN1 रिॲक्शन आणि SN2 रिॲक्शन वरती त्यांचा मेकॅनिझम, त्यांची डिफरन्सेस, डिफरन्स बिटवीन SN1 SN2 रिॲक्शन, रिॲक्टिव्हिटी ऑर्डर की SN1 मध्ये टर्शरी ग्रेटर दॅन, सेकंडरी ग्रेटर दॅन प्रायमरी, SN2 मध्ये प्रायमरी का बरं ग्रेटर दॅन आहे, ती रिॲक्टिव्हिटी ऑर्डर तुमची लक्षात असणं गरजेचं आहे. स्टार्टिंग मटेरियल. ओके, अल्कलाइन हायड्रोलिसिस ऑफ टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड असा प्रश्न आला म्हणजे SN1. अल्कलाइन हायड्रोलिसिस ऑफ मिथिल ब्रोमाइड प्रश्न आला तर SN2. तर असे पण प्रश्न लक्षात ठेवा आणि हा पार्ट करायचाच आहे तुम्हाला. SN1 SN2 रिॲक्शन, ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी, कायरल कार्बन, इनॅन्शिओमर. असे पण काही प्रश्न असतात. कन्वर्ट द फॉलोइंग, प्रोपीन टू प्रोपॅनॉल, बेन्झिल अल्कोहोल टू बेन्झिल सायनाइड, इथेनॉल टू प्रोपेन नायट्राइल. मग अशा वेळेस काय करायचं, कन्वर्ट द फॉलोइंग म्हटलंय. मग प्रोपीन टू म्हणजे प्रोपीन आपला रिॲक्टंट झाला बघा, नॉमेनक्लेचर आलं म्हणून बोललो ना, नॉमेनक्लेचर महत्वाचं झालं. प्रोपीन रिॲक्टंट मध्ये लिहायचा, प्रोपॅनॉल प्रोडक्ट मध्ये लिहायचा. मग डबल बॉन्डचं कन्व्हर्जन अल्कोहोल मध्ये करणारा कोणता रिएजंट आहे, मग तो रिएजंट वापरायचा आणि ही रिॲक्शन सॉल्व्ह करायची. तसंच बेन्झिल अल्कोहोलचं स्ट्रक्चर काढा, बेन्झिल सायनाइड मध्ये कन्वर्ट करणारा कोणता रिएजंट होता ते लिहा. इथेनॉल, इथिल अल्कोहोल आहे, तसं प्रोपेन नायट्राइल केलं तर तो कोणता रिएजंट होता ते लिहा. ओके, तर ह्या पद्धतीने कन्व्हर्जनच्या रिॲक्शन्स येणं गरजेचे असतात.
आणि कन्व्हर्जनच्या मोस्ट ऑफ द रिॲक्शन एका सिंगल स्टेपमध्ये येऊन जातात असं नाही. नाही तर तुम्ही तिथे असं शोधत बसणार की 2 स्ट्रक्चर येणार आणि त्याच्यात रिएजंट शोधत बसणार. कन्व्हर्जनच्या काही रिॲक्शन्स अशा असतात की ज्याच्यात एक स्टार्टिंग कंपाऊंड बसतं, दुसरा स्टार्टिंग कंपाऊंड मिळवताना 2 किंवा 2 पेक्षा जास्त स्टेप्स मध्ये सुद्धा जावं लागतं. त्यामुळे ती सुद्धा तुमची प्रॅक्टिस झाली पाहिजे. तुम्ही फक्त 3 एक्झाम्पल्स म्हणून दिलेत, असं प्रत्येक चॅप्टर मध्ये विचारलं जाऊ शकतं. हा, सिक्वेन्स वाले सुद्धा क्वेश्चन्स खूप महत्वाचे असतात की काहीतरी अशी सिक्वेन्स दिलेली असते आणि तुम्हाला विचारलं असतं की ए काय असेल इथे, बी काय आला असेल इथे, सी काय आला असेल, की 2 ब्रोमोब्युटेन मग स्ट्रक्चर ड्रॉ करायचं. 2 ब्रोमोब्युटेनचं स्ट्रक्चर ड्रॉ करायचं, त्याची रिॲक्शन अल्कोहोलिक केओएच बरोबर झाली. आपल्याला माहिती आहे अल्कोहोलिक केओएच एलिमिनेशन करेल म्हणजे तिथे डबल बॉन्ड फॉर्म होईल. ओके, त्याच्यानंतर ब्रोमीन म्हणजे पुन्हा ऍडिशन रिॲक्शन, NaNH2 बरोबर रिॲक्शन झाली, काय प्रोड्यूस करेल तर तो सी प्रोडक्ट. नंतर आयसोप्रोपिल अल्कोहोल PbR3 बरोबर रिॲक्शन झाली, ए मिळेल. एक्सेस ऑफ अमोनिया जर त्याच्याबरोबर रिॲक्ट झाला तर बी मिळतील. ओके, तर ह्या पद्धतीने तुमच्या रिॲक्शन्स कम्प्लीट होतील. याचे सोल्युशन्स मी ऑलरेडी आपल्या एक्सरसाइज मध्ये दिलेलेच आहेत. ओके, तर हे क्वेश्चनची प्रॅक्टिस करा. गिव्ह द प्रिपरेशन ऑफ इथिल क्लोराइड फ्रॉम, बघा असा पण प्रश्न असतो. मी एक सॅम्पल म्हणून दिलाय. असे फक्त इथिल क्लोराइड म्हणजे एक्झामला इथिल क्लोराइडच येईल असं नाही. कुठलाही फंक्शनल ग्रुप जे तुम्हाला मी सांगितलेत ना 4 जे काही चॅप्टर्स आहेत त्या 4 चॅप्टर्स पैकी कुठलाही ते एक फंक्शनल ग्रुप कन्सिडर करा, असा प्रश्न येऊ शकतो. गिव्ह द प्रिपरेशन ऑफ इथिल क्लोराइड, गिव्ह द प्रिपरेशन ऑफ फेनॉल, गिव्ह द प्रिपरेशन ऑफ ऍसिटोन, गिव्ह द प्रिपरेशन ऑफ बेन्झाल्डिहाइड फ्रॉम मग काहीतरी दिलं जाईल इथेनॉल. मग इथेनॉल आपला स्टार्टिंग कंपाऊंड आहे. इथेनॉल पासून इथिल क्लोराइड कोण तयार करतोय, किंवा इथिल क्लोराइडचं कन्व्हर्जन इथिल क्लोराइड, हे चुकीचं, इथे इथिल क्लोराइड नकोय, जस्ट इथेनॉल. इथेनॉल 2 असं माझ्याकडनं लिहायला असेल इथे, इथेनॉल 2 इथिल क्लोराइड, इथेनॉलचं कन्व्हर्जन इथिल क्लोराइड मध्ये किंवा इथिनचं कन्व्हर्जन इथिल क्लोराइड मध्ये. ओके, तर हे करण्यासाठी कुठले रिएजंट्स वापरू शकतो, किंवा असा पण प्रश्न असतो व्हॉट इज द ऍक्शन ऑफ अल्कोहोलिक केओएच ऑन. अल्कोहोलिक केओएच ची रिॲक्शन 2 ब्रोमोप्रॉपेन बरोबर झाली तर काय प्रोडक्ट मिळेल. मग काय करायचं, 2 ब्रोमोप्रॉपेनचं स्ट्रक्चर ड्रॉ करायचं प्लस अल्कोहोलिक केओएच आणि एलिमिनेशनचा प्रोडक्ट क्लोरोइथेन बरोबर अल्कोहोलिक केओएच ची रिॲक्शन झाली तर काय प्रोडक्ट येईल. मग क्लोरोइथेनचं स्ट्रक्चर काढायचं प्लस अल्कोहोलिक केओएच करायचं आणि प्रोडक्ट लिहायचा. तर ह्या पद्धतीने प्रोडक्टचं पण नाव लिहिण्याचा प्रयत्न करायचा. अल्कोहोल फेनॉल्स इथर्स, राईट. एनी 2 मेथड्स फॉर द प्रिपरेशन ऑफ फेनॉल. बघा ही तर एक महत्वाचा क्वेश्चन झाला. फेनॉललाच कधी कधी कार्बोलिक ऍसिड पण म्हटलं जातं. फेनॉल्सला अजून एक नाव आहे कार्बोलिक ऍसिड. मग तुम्हाला हे असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, राईट. एनी 2 मेथड्स ऑफ प्रिपरेशन ऑफ कार्बोलिक ऍसिड. मग कार्बोलिक ऍसिड आणि फेनॉल एकच असतो, विद्यार्थी कार्बॉक्झिलिक ऍसिडचा आन्सर लिहून येतात. तर फेनॉल आला किंवा कार्बोलिक ऍसिड आला तर तुम्हाला आन्सर्स फेनॉलच्या ज्या प्रिपरेशनच्या रिॲक्शन्स आहेत त्याच लिहायच्या आहेत. ओके, फ्रॉम क्लोरोबेन्झिन, फ्रॉम क्युमिन, फ्रॉम ॲनिलिन. ओके, तर ह्या ज्या काही रिॲक्शन्स होत्या बघा आपण शिकलेलो, तर त्या रिॲक्शन्स तुम्ही लिहू शकतात कुठल्याही. मेटामर, इथर्स मध्ये मेटामर असतात, किटोन्स मध्ये जे मेटामर्स असतात त्याच्यावर प्रश्न विचारला गेलेला आहे एक्झाम मध्ये. हाऊ विल यू कन्वर्ट फिनॉल टू पॅरानायट्रोफेनॉल. तेच कन्व्हर्जनचे जे प्रश्न होते बघा आपण मागच्या चॅप्टर मध्ये घेतले, तसंच फेनॉलचं कन्व्हर्जन पॅरानायट्रोफेनॉल मध्ये करणारा रिएजंट कोणता. ओके, म्हणजे आपण काय केलं याचं नायट्रेशन. मग त्यासाठी कोणता रिएजंट घेतला, अल्डिहाइड्स, कीटोन्स अँड कार्बोक्सिलिक ऍसिड्स. म्हणजे या चॅप्टर मध्ये फक्त एवढेच क्वेश्चन आहेत असं नाही. या चॅप्टरची मागची जे आहेत ना त्याच पद्धतीने कन्व्हर्जन्स, युजेस वगैरे वगैरे जे मी बोललो ते त्या प्रत्येक फंक्शन ग्रुपसाठी करायचं. सेम इथे पण तेच मी मागचे रिपीट नाही करत आहे. मागचे मी तुम्हाला एक सॅम्पल म्हणून क्वेश्चन्स घेतले. हाऊ विल यू प्रिपेअर्ड, व्हॉट इज द ऍक्शन ऑफ, ते तर राहणारच आहे, ते पण या चॅप्टर्स मध्ये पण राहणार आहे. इव्हन अल्डिहाइड्स, कीटोन्स, कार्बोक्सिलिक ऍसिड मध्ये पण राहणार आहे. मी वेगळं काय येऊ शकतो अजून ते सांगतोय. मेटामर येऊ शकतो, लॅब टेस्ट लाईक स्किफ टेस्ट असेल, टोलन टेस्ट ज्याला आपण सिल्वर मिरर टेस्ट बोलतो, फेलिंग टेस्ट, सोडियम नायट्रोप्रुसाइड टेस्ट, त्या टेस्ट विचारला जाऊ शकतात तुम्हाला. त्यानंतर गिव्ह द ऍक्शन ऑफ, ही अमोनिया डेरिव्हेटिव्हच्या जे रिॲक्शन्स आहेत एकदम सिम्पल रिॲक्शन की एसियन सायनोहायड्रिन, हायड्राझिन हायड्रोझोन, फिनिल हायड्राझिनचं फिनिल हायड्रोझोन, हायड्रॉक्झिलामाइनचं ऑक्झॅम, 2,4-डायन
डायनायट्रोफिनिल हायड्राझिनचं 2,4 डायनायट्रोफिनिल हायड्राझोन, सेमी कार्बाझाईडचं सेमी कार्बाझोन. तो वॉटर लॉस करायचं मग आपण NH2 चा जो ग्रुप असायचा तो लॉस करायचो किंवा HCl त्या कार्बोनिल ग्रुपमध्ये ऍड केल्यानंतर काय प्रोडक्ट्स मिळायचे. तर एक सिम्पलच्या अशा रिॲक्शन्स आहेत, ह्या रिॲक्शन्स पण व्यवस्थित करा. इथेनॉल, प्रोपॅनॉल म्हणजे यांची रिॲक्शन कोणावर होऊ शकते. इथेनॉल म्हणजे ऍसिटल्डिहाइड असेल, प्रोपॅनॉल म्हणजे ऍसिटोन असेल. तर कीटोन किंवा अल्डिहाइड बरोबर यांच्या काय रिॲक्शन झाल्या आणि काय प्रोडक्ट मिळाला असा प्रश्न तुम्हाला एक्झामला विचारला जातो. त्यानंतर अमाइन्स. अमाइन्स मध्ये रिॲक्शन्स बेस, नॉमेनक्लेचर बेस, क्लासिफिकेशन बेस तर करायचंच आहे. त्याच्या व्यतिरिक्त काय करायचंय. बेसिसिटी ऑफ अमाइन्स, बेसिसिटी ऑफ अरिल अमाइन्स. मग अमाइन्स मध्ये ती बेसिसिटीची ऑर्डर आहे ना ती एक्सप्लेन करायची. अरिल अमाइन्स का बरं लेस बेसिक असतात, त्याच्या मागे काय रिझन आहे ते एक्सप्लेनेशन. आता फिजिकल केमिस्ट्रीचे टॉपिक्स बघूया. आता फिजिकल केमिस्ट्रीमध्ये कसं मी हँड रिटन मध्येच दाखवतोय, स्लाइड्स मी तयार काही केल्या नाहीये. तर मग बघूया फिजिकल केमिस्ट्रीमध्ये आपण काय करू शकतो. सॉलिड स्टेट्स. आता सॉलिड स्टेट्सचं काय करू शकतात. आयसोमॉर्फिझम असेल, पॉलिमॉर्फिझम असेल, युनिट सेल असेल, कोऑर्डिनेशन नंबर. ओके, यांच्या डेफिनेशन्स करायच्या. ओके, कसलं आयसोमॉर्फिझमची डेफिनेशन, पॉलिमॉर्फिझम, युनिट सेल, कोऑर्डिनेशन नंबर इन सॉलिड स्टेट यांची डेफिनेशन करायची. आयोनिक क्रिस्टल अँड गिव्ह 2 कॅरेक्टरिस्टिक्स विथ एक्झाम्पल. सिमिलरली हेच कोव्हॅलंट नेटवर्क साठी विचारलं जाऊ शकतं. सिमिलरली हा प्रश्न मॉलिक्युलर क्रिस्टलसाठी, सिमिलरली हा क्वेश्चन मेटॅलिक क्रिस्टलसाठी विचारला जाऊ शकतो की आयोनिक क्रिस्टल म्हणजे काय आणि त्याचे 2 कॅरेक्टरिस्टिक विथ एक्झाम्पल. कोव्हॅलंट नेटवर्क क्रिस्टल म्हणजे काय, त्याच्या कॅरेक्टरिस्टिक विथ 2 एक्झाम्पल. त्यानंतर मॉलिक्युलर क्रिस्टल्स, मेटॅलिक क्रिस्टल किंवा डायरेक्टली क्लासिफिकेशन ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड्स असा सुद्धा प्रश्न आला तर हेच तुम्ही आन्सर लिहायचं. व्हॉट आर 4 टाइप्स ऑफ युनिट सेल्स. जे आपण 4 टाइप्स ऑफ युनिट सेल्स घेतलीत बघा की सिंपल क्युबिक काय असतं, बॉडी सेंटर्ड काय असतं, एंड सेंटर्ड काय असतं, फेस सेंटर्ड काय असतं. हे 4 टाइप्स आहेत. त्याच्यावर शॉर्ट नोट सारखं करून ठेवायचं. त्यानंतर सिंपल क्युबिक साठी, बॉडी सेंटर साठी, फेस सेंटर साठी नंबर ऑफ ऍटम्स किती असतात, कोऑर्डिनेशन नंबर काय असतो, पॅकिंग फ्रॅक्शन काय असतं याचा स्टडी करायचा. आणि एक महत्वाचा प्रश्न, रिलेशनशिप बिटवीन एज लेंथ अँड रेडियस. ओके, हा बघा हा जो फॉर्म्युला आहे ना, तर हा फॉर्म्युलाचं डेरिव्हेशन जे आहे ते करूनच ठेवायचं. ते डेरिव्हेशन एक तर डेरिव्हेशन विचारलं जातं, एक तर याच्यावर डिपेंडंट न्यूमेरिकल विचारला जातो. सॉलिड स्टेटमध्ये एकच फॉर्म्युला आपण मोस्टली घेत असतो, तर तो हा फॉर्म्युला आहे. ओके, स्कॉटकी डिफेक्ट, त्याच्या कंडिशन, त्याचे कॉन्सिक्वेन्सेस, त्याचे इफेक्ट्स हे करून ठेवायचे. फ्रँकेल डिफेक्टचं पण याच पद्धतीने, इम्प्युरिटी डिफेक्ट्स, सबस्टिट्युशनल इम्प्युरिटी डिफेक्ट्स वगैरे. ओके, मेटल डिफिशियन्सी डिफेक्ट, हे जे डिफेक्ट्स आहेत ते व्यवस्थित करा. सॉलिड स्टेटमध्ये हा जे न्यूमेरिकल आहे याच्यावर डिपेंडंट ते बघा. सोल्युशनची मी फॉर्म्युला लिस्ट लिहून दिलेली आहे की P इज इक्वल्स टू P20 मायनस P10, X2 प्लस P10. त्यानंतर P0 मायनस P अपॉन P0 इज इक्वल्स टू W2 M1 अपॉन M2 W1. ओके, रिलेटिव्ह लोअरिंग. त्यानंतर डेल्टा TB, फ्रीजिंग बॉइलिंग पॉइंट, इलेव्हेशन, फ्रीजिंग पॉइंट डिफ्रेशन, ऑस्मोटिक प्रेशर, पाय. हा पाय सिम्बॉल आहे. ओके, त्या पद्धतीने त्यांची आणि मॉलिक्युलर मासचं काय रिलेशन असतं, मोलर मासचं काय रिलेशन असतं, ही फॉर्म्युली आहे. ती फॉर्म्युली व्यवस्थित लर्न करा. ओके, सोल्युशनची फॉर्म्युली झाली. सोल्युशन मध्ये थेरॉटिकल काय करायचं, वेपर प्रेशर, बॉइलिंग पॉइंट, फ्रीजिंग पॉइंट, ऑस्मोसिस, ऑस्मोटिक प्रेशर, सेमी परमेबल मेम्ब्रेन, हायपोटोनिक, हायपोटोनिक, रिव्हर्स ऑस्मोसिस या डेफिनेशन करायच्या. वेपर प्रेशरची डेफिनेशन, बॉइलिंग पॉइंट, फ्रीजिंग पॉइंट, ऑस्मोसिस, ऑस्मोटिक प्रेशर, सेमी परमेबल मेम्ब्रेन, हायपरटोनिक, हायपोटोनिक सोल्युशन, रिव्हर्स ऑस्मोसिस या डेफिनेशन करायच्या. त्यानंतर डिफाइन द सोल्युबिलिटी टू गिव्ह 2 फॅक्टर्स अफेक्टिंग द सोल्युबिलिटी. सोल्युबिलिटी म्हणजे काय आणि कुठले 2 फॅक्टर्स वरती डिपेंड आहे ते सांगा. त्यानंतर कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज आहेत. कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज म्हणजे काय आणि 4 कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज ज्या आहेत ना त्यांचं एक्सप्लेनेशन करून टाका. डायरेक्टली स्पेसिफिक प्रश्न होतो. इलेव्हेशन ऑफ बॉइलिंग पॉइंट एक्सप्लेन केला,
करा किंवा लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर एक्सप्लेन करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न विचारला जातो. त्यानंतर एक्सप्लेन एलिव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट अँड डिप्रेशन इन फ्रीझिंग पॉइंट ग्राफिकली पण एक्सप्लेनेशन साठी विचारलं जातं. ते ग्राफ्स काढलीत बघा आपण, एलिव्हेशन बॉइलिंग पॉइंटचा ग्राफ, डिप्रेशन इन फ्रीझिंग पॉइंटचा जो ग्राफ आहे ते ग्राफिकली पण स्टडी करून ठेवा. हाऊ इज मॉलिक्युलर वेट डिटरमाइंड बाय. मॉलिक्युलर वेट कसं डिटरमाइन केलं जातं म्हणजे M2 चा जो फॉर्म्युला घ्यायचा आहे बघा आपण. M2 लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर साठी, M2 इलिव्हेशन ऑफ बॉइलिंग पॉइंट साठी, M2 डिप्रेशन इन फ्रीझिंग पॉइंट साठी आणि ऑस्मोटिक प्रेशर साठी. त्यानंतर लॉज मध्ये जर करायचं असेल तर रॉल्स लॉ करा, हेनरीज लॉ करा. हे लॉ महत्वाचे असतात. गिव्ह रिलेशनशिप बिटवीन ऑस्मोटिक प्रेशर अँड कॉन्सन्ट्रेशन ऑर व्हॅन्ट ऑफ सोल्युशन इक्वेशन. तरी रिलेशन करून ठेवायचं ऑस्मोटिक प्रेशरचं. तरी झालं सोल्युशन चॅप्टर. त्यानंतर आयनिक इक्विलिब्रियम. आयनिक इक्विलिब्रियममध्ये काय करणार, डेफिनेशन्स मध्ये डिग्री ऑफ डिसोसिएशन, अरेनियस ऍसिड्स अँड बेस, लोरी ब्रॉन्स्टेड नुसार ऍसिड्स बेस कोण असतात, लेविस ऍसिड्स बेस कोण असतात, विथ एक्झाम्पल्स करून ठेवायचंय. ओके, अरेनियस ऍसिड, अरेनियस बेस, लेविस ऍसिड, लेविस बेस, डिसोसिएशन कॉन्स्टंट फॉर वीक ऍसिड और वीक बेस, पीएच ची डेफिनेशन, पीओएच ची डेफिनेशन, हायड्रोलिसिस, बफर सोल्युशन, आयनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर, सोल्युबिलिटी प्रोडक्ट, मोलर सोल्युबिलिटी, कॉमन आयन इफेक्ट, ऍसिडिक बफर सोल्युशन, बेसिक बफर सोल्युशन विथ एक्झाम्पल्स करून ठेवायचे. ओके, तर हे झालं काही डेफिनेशन्स. डेरिव्हेशन्स खूप आहे त्या चॅप्टरमध्ये. ओस्वाल्ड डायल्युशन लॉ फॉर वीक ऍसिड करून टाकायचं, वीक बेस करून टाकायचं. रिलेशनशिप बिटवीन पीएच अँड पीओएच पण आहे बघा या चॅप्टरमध्ये. तर तो पीएच प्लस पीओएच इज इक्वल्स टू 14 चा जो फॉर्म्युला असतो बघा आपण तो प्रूव्ह केलेला. रिलेशनशिप बिटवीन सोल्युबिलिटी अँड सोल्युबिलिटी प्रोडक्ट. गिव्ह द फॉर्म्युला फॉर द पीएच ऑफ ऍसिडिक बफर अँड पीएच ऑफ बेसिक बफर. तो फॉर्म्युला फक्त विचारला जातो. हँडरसन हॅसेलबच इक्वेशनचा जो फॉर्म्युला आहे तो विचारला जातो. त्यानंतर एक्सप्लेनेशन मध्ये आयनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर और ऑटो आयोनायझेशन ऑफ वॉटर बघा आपण जो घेतलाय KW चा फॉर्म्युला. 4 टाइप्स ऑफ सॉल्ट्स ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस, सॉल्ट ऑफ वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस, सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस, सॉल्ट ऑफ वीक ऍसिड वीक बेस. हे 4 टाइप्स आहेत ना हायड्रोलिसिस वाले, ते करून घ्यायचे व्यवस्थित. बेसिक नेचर ऑफ सोडियम ऍसिटेट अँड अमोनियम सायनाइड. सोडियम ऍसिटेट आणि अमोनियम सायनाइडचं जे बेसिक नेचर आहे त्याचा स्टडी करा. न्यूट्रल नेचर ऑफ अमोनियम ऍसिटेट, त्याच्यानंतर ऍसिडिक नेचर ऑफ कॉपर सल्फेट, कंडिशन फॉर सॉल्ट ऑफ वीक ऍसिड्स अँड वीक बेस. त्याच्या 3 कंडिशन्स आपण एक्स्ट्रा लिहून घेतल्या होत्या बघा, तर ते व्यवस्थित करा. त्यानंतर ऍप्लिकेशन्स फॉर बेसिक बफर सोल्युशन आणि कंडिशन फॉर द प्रेसिपिटेशन, कंडिशन्स फॉर द प्रेसिपिटेशन. आणि ह्या चॅप्टरची फॉर्म्युला लिस्ट आहे. ओके, मग K इज इक्वल्स टू अल्फा स्क्वेअर C, अल्फा इज इक्वल्स टू रूट K बाय C, पर्सेंट डिसोसिएशन इज इक्वल्स टू अल्फा इंटू 100, कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस इज इक्वल्स टू अल्फा इंटू C. ओके, pH इज इक्वल्स टू मायनस लॉग बेस्ड इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस C. जसं हे सर्व ऍसिड साठी तशानंतर हे सर्व बेस साठी. pH प्लस pH इज इक्वल्स टू 14. KW इज इक्वल्स टू आयनिक, हे बघा हे जे आयनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर ना त्याचा फॉर्म्युला. हे ते ऍसिड बेस म्हणजे ते हँडरसन हॅसेलबच इक्वेशन झाली. हे सॉल्युबिलिटी प्रोडक्ट त्याचा फॉर्म्युला. ओके, तर ही फॉर्म्युले व्यवस्थित करून टाका. आपल्या नोटबुक्स मध्ये पण आहेत, आपल्या टेक्स्टबुक मध्ये सुद्धा ही फॉर्म्युले आहेत. KSP इज इक्वल्स टू x रेस टू x इंटू y रेस टू y इंटू s रेस टू x प्लस y. ओके, तर याच्यावर सुद्धा डिपेंडंट काही न्यूमेरिकल्स आपल्याला येत असतात. त्यानंतर चॅप्टर 4 आहे केमिकल थर्मोडायनामिक्स. केमिकल थर्मोडायनामिक्स मध्ये तर डेफिनेशन खूप सारे येतात. जसं सिस्टीम म्हणजे काय, ओपन सिस्टीम काय असतं, क्लोज सिस्टीम काय असतं, आयसोलेटेड सिस्टीम. ओके, एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी, स्टेट फंक्शन. ओके, आयसोथर्मल प्रोसेस, ॲडियाबॅटिक प्रोसेस, आयसोबॅरिक प्रोसेस, आयसोकोरिक प्रोसेस, रिव्हर्सिबल प्रोसेस. त्यानंतर एन्थॅल्पी ऑफ फ्युजन, एन्थॅल्पी ऑफ वेपरायझेशन, एन्थॅल्पी ऑफ सब्लिमेशन, आयोनायझेशन, ॲटोमायझेशन, सोल्युशन, केमिकल रिॲक्शन. ओके, या सर्व डेफिनेशन्स आहेत. खूप साऱ्या डेफिनेशन्स आहेत या चॅप्टरमध्ये. बॉन्ड एन्थॅल्पी,
standard enthalpy of combustion, electron gain enthalpy, enthalpies, okay, gives energy. ओके, हे सर्व इम्पॉर्टंट्स आहेत याच्यामध्ये. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स आहे. डेरिव्हेशन पण खूप जास्त या चॅप्टरमध्ये, एक महत्वाचं चॅप्टर आहे. मग मॅथमॅटिकल एक्सप्रेशन फॉर वर्क डन इन आयसोथर्मल रिव्हर्सिबल प्रोसेस, मॅथमॅटिकल एक्सप्रेशन फॉर वर्क डन इन इरिव्हर्सिबल प्रोसेस, मॅथमॅटिकल एक्सप्रेशन वर्क डन इन केमिकल रिॲक्शन. 3 W ची फॉर्म्युलीज आहेत. मग ते एक डब्ल्यू मॅक्स साठी, एक प्रेशर व्हॉल्यूम टाईप ऑफ वर्क साठी आणि एक रिॲक्शन साठी, की वर्क डन इन अ केमिकल रिॲक्शन, हे व्यवस्थित करायचे. क्वेश्चनच एक प्रकारची तुमची तयारच करून ठेवायची क्वेश्चन बँक सारखं, की मी हे केलेलं आहे का. गिव्ह द मॅथमॅटिकल एक्सप्रेशन फॉर द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. ओके, ते पण व्यवस्थित करून घ्यायचं. मॅथमॅटिकल एक्सप्रेशन डेल्टा इज इक्वल्स टू क्यू प्लस डब्ल्यू. ओके, आणि दिस इज अप्लाय टू ॲडियाबॅटिक प्रोसेससाठी फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स काय येतं, आयसोकोरिक साठी फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स काय येतं, आयसोबॅरिक मध्ये, आयसोथर्मल मध्ये आणि फ्री एक्सपान्शन मध्ये फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स मध्ये काय बदल होतो, तर त्याचे फॉर्म्युले सुद्धा पाठ करून टाकायची. Derive the relationship between delta H is equals to delta U plus delta nRT for chemical reaction. तर केमिकल रिॲक्शन साठी हे जे रिलेशन आहे कसं आलं हे डिराइव्ह करा. Give the sign convention for the first law of thermodynamics. Sign convention for first law of thermodynamics करायचे. Explain the features of reversible process. State and explain the first law of thermodynamics. State and explain the Hayes law and give application. Rules for writing the thermochemical equations. ओके, जनरली रूल्स तर असं डायरेक्ट विचारत नाही, पण करून ठेवा, कारण की रूल्स तुम्हाला आले तरच तुम्ही थर्मोकेमिकल इक्वेशन्स लिहू शकतात. त्यानंतर ही फॉर्म्युला लिस्ट आहे. डब्ल्यू चे बघा हे 3 फॉर्म्युले. ओके, की डब्ल्यू मॅक्स इन टर्म्स ऑफ व्हॉल्यूम, डब्ल्यू मॅक्स इन टर्म्स ऑफ प्रेशर, प्रेशर व्हॉल्यूम टाईप ऑफ वर्क. ओके, तर ही वेगवेगळी फॉर्म्युले आहेत की व्यवस्थित लर्न करा. याच्यावर डिपेंडंट न्यूमेरिकल्स कम्प्लीट करा. इलेक्ट्रोकेमिस्ट्री. इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये कॅथोड म्हणजे काय, ॲनोड, इलेक्ट्रोलायटिक सेल, गॅल्व्हॅनिक सेल, सॉल्ट ब्रिज, इलेक्ट्रोड पोटेन्शियल, कंडक्टिव्हिटी विथ युनिट, मोलर कंडक्टिव्हिटी, रेफरन्स इलेक्ट्रोड, प्रायमरी व्होल्टाइक सेल, सेकंडरी व्होल्टाइक सेल, रेफरन्स इलेक्ट्रोड, हे डेफिनेशन करणार. कोलरॉच लॉ याच्यात येतोय तो एक महत्वाचा. एक्सप्लेन द कोलरॉच लॉ ऑफ इंडिपेंडेंट मायग्रेशन ऑफ आयन अँड गिव्ह इट्स ऍप्लिकेशन. गिव्ह द रिलेशनशिप बिटवीन कंडक्टिव्हिटी अँड मोलर कंडक्टिव्हिटी. एक्सप्लेन द रिलेशनशिप बिटवीन मोलर कंडक्टिव्हिटी अँड डिग्री ऑफ डिसोसिएशन, याचा व्यवस्थित स्टडी करणार. गिव्ह द फंक्शन्स ऑफ सॉल्ट ब्रिज. सॉल्ट ब्रिजची फिगर सुद्धा करून ठेवायची आणि फंक्शन्स पण करून टाकायचे. गिव्ह स्टेप्स टू राईट द सेल रिॲक्शन. सेल रिॲक्शन लिहिण्याच्या काय स्टेप्स आहेत. गिव्ह नर्स्ट इक्वेशन अँड एक्सप्लेन द टर्म्स इन्व्हॉल्व्ड. डिफाईन इलेक्ट्रोकेमिकल सिरीज अँड गिव्ह इट्स ऍप्लिकेशन. इलेक्ट्रोकेमिकल सिरीज काय आहे त्याचे ऍप्लिकेशन लिहा. एक्सप्लेन स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. एसएच जे आहे तो एसएच काय असतो त्याची फिगर सुद्धा व्यवस्थित करून ठेवा. डिफिकल्टीज काय असतात, निकेल कॅडमियम सेल, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणाऱ्या रिॲक्शन्स, इलेक्ट्रोकेमिकल रिॲक्शन्स, आणि त्याच्यानंतर ही फॉर्म्युला लिस्ट. फॉर्म्युला लिस्ट मध्ये क्यू इज इक्वल्स टू आय इंटू टी, मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन इज इक्वल्स टू आय इंटू टी अपॉन 96500, मोल्स ऑफ प्रोडक्ट इज इक्वल्स टू आय इंटू टी अपॉन 96500 इंटू मोल रेशो. त्यानंतर डब्ल्यू जर काढायचं असेल तर आय इंटू टी इंटू 9 अपॉन 96500 इंटू मोल रेशो इंटू मोलर मास. ओके, त्यानंतर ई सेल, E0 cathode minus E0 anode. E is equals to E0 cell minus 0.0592 upon N log base 10 concentration of product upon concentration of reactant. आपण याच्यावर न्यूमेरिकल्स पण घेतलेले आहेत, ते आपण सॉल्व पण केलेले आहेत मुलांना. केमिकल कायनेटिक्स. केमिकल कायनेटिक्स मध्ये रेट ऑफ रिॲक्शन, एव्हरेज रेट, इन्स्टंटेनियस रेट, ऑर्डर, मॉलिक्युलरिटी, हाफ लाईफ, एलिमेंटरी रिॲक्शन, मॉलिक्युलरिटी, ऑर्डर, ह्या सर्व डेफिनेशन्स खूप महत्वाच्या झाल्या. एक्सप्लेन रेट लॉ म्हणजे काय, रेट लॉ काय आहे त्याची स्टेटमेंट आणि एक्सप्लेनेशन. डिस्टिंग्विश बिटवीन ऑर्डर अँड मॉलिक्युलरिटी करून टाका. इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, हाफ लाईफ रिॲक्शन,
त्याचं सेम झिरो ऑर्डरसाठी पण करायचं. जसं आपण फर्स्ट ऑर्डरचं मॅथमॅटिकल एक्सप्रेशन घेतलं तसं झिरो ऑर्डरसाठी घ्यायचं. हे सुद्धा ग्राफिकली एक्सप्लेन केलेले आहेत. फर्स्ट ऑर्डरसाठी जसं आपण घेतलं तसं झिरो ऑर्डरसाठी पण येणार आहे. गिव्ह द युनिट फॉर रेट कॉन्स्टंट फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, युनिट पण व्यवस्थित करा. त्यानंतर इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर गॅस फेज रिॲक्शन, हे पण एक महत्वाचं होतं बघा. आपण गॅस फेज रिॲक्शनचा पण फॉर्म्युला लिहिला होता, हा बघा इथे दिलाय. K इज इक्वल टू 2.303 अपॉन T log base 10 PI अपॉन 2PI मायनस P. ओके, गॅस फेज साठी हा आपण प्रूव्ह केला होता. डिफाइन झिरो ऑर्डर रिॲक्शन, गिव्ह इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर झिरो ऑर्डर रिॲक्शन, गिव्ह द युनिट्स फॉर झिरो ऑर्डर रिॲक्शन. स्युडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन काय आहे आणि त्याची एक्झाम्पल्स पण करून ठेवा आणि त्याची फॉर्म्युला लिस्ट आहे, कुठली कुठली फॉर्म्युले या चॅप्टरमध्ये. त्यानंतर आता इनऑर्गॅनिकचे काही टॉपिक्स आहेत. मग इनऑर्गॅनिकच्या टॉपिक्समध्ये बघा, एलिमेंट्स ऑफ ग्रुप 16, 17, 18. मग काय काय करणार, ऑकरन्स, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन सर्वांची, पिरियॉडिक ट्रेंड्स करून टाकायची, ॲटॉमिक साईज, त्याच्यानंतर आयोनायझेशन एन्थाल्पी वगैरे ह्या ज्या सर्व ट्रेंड्स आहेत ना, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी, या सर्व ट्रेंड्स करून टाकायचे 16, 17, 18च्या. फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज करायचं 16, 17, 18. ॲनॅमलस बिहेवियर, जो जनरली पहिला एलिमेंट असतो ना, तो इतरांपेक्षा वेगळा का आहे, त्याच्या प्रॉपर्टीज लिहून टाकायच्या. या चॅप्टरचे जेवढे पण अलोट्रॉप्स आहेत ते ऑक्झो ऍसिडची स्ट्रक्चर्स करायची, कारण की त्याच्यावर प्रश्न विचारतात, डायरेक्टली ऑक्झो ऍसिड्स ड्रॉ करायला येतात. त्यानंतर कंपाऊंड्स ऑफ सल्फर अँड क्लोरीन, त्याच्या फिजिकल प्रॉपर्टीज, त्याच्या केमिकल प्रॉपर्टीज, युजेस, आणि लास्ट असतो इंटरहॅलोजन कंपाऊंड. तर यांच्यावर फोकस करायचं. रिड्यूस झालेला पार्ट काही करू नका, तो सोडून उरलेला जो पार्ट आहे तो तुम्ही करू शकता. डीएफ ब्लॉक एलिमेंट, डीएफ ब्लॉक मध्ये इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन करून टाकायचं, 3D सिरीज परफेक्ट करून टाकायची. बाकी सिरीज नाही एवढं महत्वाचं, पण 3D सिरीज तुमची परफेक्ट असावी. पोझिशन ऑफ डी ब्लॉक इन पिरियॉडिक टेबल, एक्सप्लेन व्हेरिएशन्स इन atomic radii, ionization enthalpy, metallic character across third series, 3D series. तर 3D सिरीज जे आहे त्याची ॲटॉमिक रेडाय असेल, आयोनायझेशन एन्थॅल्पी असेल, मेटॅलिक कॅरेक्टर्स असतील, यांचं स्टडी करायचं. त्याच्यानंतर त्याची जी काही आपण डायपोल मुवमेंट काढत असतो, जी त्या फॉर्म्युल्याने आपण काढत असतो, तर तो म्यू इज इक्वल्स टू √n इंटू ब्रॅकेट n+2 जो फॉर्म्युला आहे तो अप्लाय करायचा. गिव्ह व्हाय डी ब्लॉक एलिमेंट्स आर कलर्ड, डी ब्लॉक एलिमेंट का कलर मध्ये असतात तो व्यवस्थित करून घ्यायचा. व्हाय डी ब्लॉक एलिमेंट्स आर यूज ॲज अ कॅटलिस्ट. त्यानंतर लर्न कॅटलिस्ट, आपल्या बुकच्या पेज नंबर 174 वरती आहे बघा कॅटलिस्टची कन्सेप्ट. व्हॉट आर इंटरस्टिशियल कंपाऊंड्स, गिव्ह प्रॉपर्टीज, मेटलर्जी, पायरोमेटलर्जी, हायड्रोमेटलर्जी, इलेक्ट्रोमेटलर्जी. फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ डी ब्लॉक, त्यानंतर एफ ब्लॉकची पोझिशन, लॅन्थेनाइड्स कॉन्ट्रॅक्शन, ॲक्टिनाइड कॉन्ट्रॅक्शन, कॉन्सिक्वेन्सेस ऑफ लॅन्थेनाइड कॉन्ट्रॅक्शन हे करून टाकायचं. व्हाय एफ ब्लॉक एलिमेंट्स आर कलर्ड, डिस्टिंग्विश बिटवीन लॅन्थेनाइड्स अँड ॲक्टिनाइड, गिव्ह सिमिलॅरिटी बिटवीन लॅन्थेनाइड्स अँड ॲक्टिनाइड्स, डिफरन्स बिटवीन प्री ट्रान्झिशन, ट्रान्झिशन्स अँड लॅन्थेनाइड एलिमेंट्स. तर हा एक पार्ट आहे डीएनएफ ब्लॉक मधला. कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स, कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स मध्ये काय असतं, क्लासिफिकेशन्स ऑफ लिगँड्स विथ एक्झाम्पल्स, त्यानंतर डिफाईन कोऑर्डिनेशन स्पियर, कोऑर्डिनेशन नंबर, डिस्टिंग्विश बिटवीन डबल सॉल्ट अँड कोऑर्डिनेशन कॉम्प्लेक्स, गिव्ह 4 पॉस्युलेट्स ऑफ वॉर्नर थेरी, वॉर्नर थेरीचे 4 पॉस्युलेट्स, डिफाईन होमोलेप्टिक आणि हेटेरोलेप्टिक कॉम्प्लेक्सेस विथ एक्झाम्पल्स, फाइंड एएन नंबर, इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर, फाइंड आउट करा, आयुपीसी नॉमेनक्लेचर व्यवस्थित करा, कारण की याच्यावर स्ट्रक्चरने नाव किंवा नावावरून स्ट्रक्चरची प्रॅक्टिस करून ठेवा. एक्सप्लेन द फॅक्टर्स अफेक्टिंग द स्टेबिलिटी ऑफ कोऑर्डिनेशन कॉम्प्लेक्सेस, पॉस्युलेट्स ऑफ व्हीबीटी आणि व्हीबीटीची 2-3 एक्झाम्पल्स करून टाकायची. COF6 नाही ते P6 झालाय, तर F6 COF6 3- NiCl4 -2, NiCN4 -2 ऑन द बेसिस ऑफ व्हीबीटी करा. टाइप ऑफ हायब्रिडायझेशन, नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन किती असतात त्याच्यावर आपण समजतो की तो डायमॅग्नेटिक आहे का पॅरामॅग्नेटिक आहे.
त्यांचं जॉमेट्री ऑफ कॉम्प्लेक्स असेल, मॅग्नेटिक प्रॉपर्टीज असेल, त्यांचं जॉमेट्रिकल आयसोमर्स असतील, ओके, स्ट्रक्चरल आयसोमेरिझम असतील, ते या चॅप्टर मधली महत्वाची आहेत. त्यानंतर अप्लाइड केमिस्ट्री. अप्लाइड केमिस्ट्रीमध्ये बायोमॉलिक्युल्स आहे, पॉलिमर्स आहे. ओके, बायोमॉलिक्युल्स मध्ये काय, क्लासिफिकेशन ऑफ कार्बोहायड्रेट्स, give two preparation of glucose, give action of HISCN, NH2OH, bromine water, nitric acid, acetic anhydride on glucose. ग्लुकोजच्या ज्या दोन प्रिपरेशनच्या रिॲक्शन्स आहेत बघा, आपण स्टार्च पासून एक केलेली आहे आणि एक सुक्रोज पासून केलेली आहे. त्या व्यवस्थित करा. कार्बोहायड्रेटचं क्लासिफिकेशन आपण केलेलं आहे, मोनोसॅकराइड, ऑलिगोसॅकराइड, पॉलिसॅकराइड्स. ऑलिगोसॅकराइड्स फर्दर क्लासिफाय होतात डाय, ट्राय, टेट्रा, त्या पद्धतीने. त्यानंतर ग्लुकोजच्या रिॲक्शन्स, ग्लुकोज बरोबर HI ची रिॲक्शन झाली तर काय मिळतं, HCN ची रिॲक्शन झाली तर काय मिळतं. ओके, NH2OH हायड्रॉक्सिलामाइन, ब्रोमिन वॉटर माइल्ड ऑक्सिडायझिंग एजंट आहे, नायट्रिक ऍसिड स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट आहे, ऍसिटिक अनहायड्रेट, यांच्या रिॲक्शन्स काय होतात ग्लुकोजवर ते आपण सॉल्व्ह केल्यावर ऑलरेडी. गिव्ह द क्लासिफिकेशन ऑफ प्रोटीन, प्रोटीन आणि त्याचं क्लासिफिकेशन. त्यानंतर व्हॉट इज पेप्टाइड लिंकेज, हाऊ इट इज फॉर्म. पेप्टाइड लिंकेज काय आहे आणि ती कशी फॉर्म होते. गिव्ह द सायक्लिक स्ट्रक्चर ऑफ ग्लुकोज, सुक्रोज, फ्रुक्टोज, माल्टोज यांचं सायक्लिक स्ट्रक्चर, हवा स्ट्रक्चर जे ती काढून टाकायची. गिव्ह द क्लासिफिकेशन ऑफ पॉलिमर, आता पॉलिमर चॅप्टर मध्ये क्लासिफिकेशन ऑफ पॉलिमर. पॉलिमरचं क्लासिफिकेशन खूप आहे, स्ट्रक्चर आहे, ओरिजिन आहे, पॉलिमरायझेशन आहे, इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आहे, डिफरंट मोनोमर्स आहे, यांच्यावर डिपेंडंट पॉलिमरचं क्लासिफिकेशन आहे. गिव्ह द प्रिपरेशन अँड युजेस, काही प्रिपरेशन्स करून टाका. टेफ्लॉन, नायलॉन 66, LDP, HDP, लो डेन्सिटी पॉलिमर, हाय डेन्सिटी पॉलिमर. टेरिलिन, PHBV, नायलॉन 26, नायलॉन 2, नायलॉन 6. पॉलीॲक्रिलिल नायट्राइल, पॅन ज्याला म्हटलं जातं, पॉलीॲक्रिल नायट्राइल पॅन. SBR, स्टॅरिन ब्युटाडीन रबर. पॉलीआयसोप्रीन, नायलॉन 6 यांचे प्रिपरेशनच्या रिॲक्शन्स. गिव्ह मोनोमर ऑफ नॅचरल रबर. एक्सप्लेन को पॉलिमर अँड फायबर. आणि लास्ट ग्रीन केमिस्ट्री. ग्रीन केमिस्ट्री अँड नॅनो टेक्नॉलॉजी, याच्यामध्ये ते 12 ग्रीन प्रिन्सिपल्स आहेत ना ग्रीन केमिस्ट्रीचे, ती करून टाकायची. ग्रीन केमिस्ट्रीची डेफिनेशन, कोणी ग्रीन केमिस्ट्री सर्वात पहिले आपल्याला सांगितली तर पॉल टी एनेस्थस, तर ते त्यांचं नाव पण लक्षात ठेवा. रोल ऑफ ग्रीन केमिस्ट्री काय आहे, डेफिनेशन्स येतात मग याच्यामध्ये, नॅनो सायन्स, नॅनो टेक्नॉलॉजी, नॅनो मटेरियल, नॅनो केमिस्ट्री, त्यांच्या कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, हिस्ट्री आहे, ऍडव्हान्टेजेस अँड डिसएडव्हान्टेजेस. तर या पद्धतीने मी तुम्हाला मोस्टली सर्वच पार्ट जे आहेत आपल्या चॅप्टरची ती कव्हर केलेली आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा कमेंट्समध्ये, चॅटबॉक्समध्ये. तर अभ्यास करा. बेस्ट लक फॉर युअर एक्झाम. थँक्स फॉर वॉचिंग.